जे पावर विडरचं रिकॉईल स्टार्टर खराब होतं आणि नंतर असं वाटतं की आता हे रिपेअर केल्याशिवाय आपल्याला मशीन चालू करता येणार नाही आणि आपलं कामाचा खराबा पण होतो, एक वेळ वाया जातो आहे. पण तसं काही घाबरून जायचं कारण नाही आहे. इथे आपले शेतकरी बांधव आहेत, दादा नाव, तुमचं नाव? बालाजी उबाळे. बालाजी उबाळे सर आहेत, त्यांनी एक टेक्निक सांगतील आपल्याला, आपला वेळ वाचवणारी आणि पैसा वाचवणारी आहे. हे पॉवर विडर हे स्टार्टर रिकॉईल खराब असताना सुद्धा चालू करून दाखवतील. सर्वप्रथम दोरी घ्यायची आहे, गाठ त्यांनी बाहेरच्या साईडने ठेवलेली आहे, इंजिनच्या अपोजिट साईडनं उभं राहिलेले आहेत. ते दोरी गुंडाळताना स्टार्टरच्या खालून येत आहे, त्यामुळं इंजिन उलट्या दिशेने चालू होणार नाही, सरळ दिशेमध्ये चालू होईल. तर डिकॉम्प्रेशन शाफ्ट वगैरे आपण जसं हे करतो आहे, दाबतो आहे नेहमी, त्या पद्धतीनंच करायचं सर्व प्रोसिजर. हां, एक्सलेटर द्यायचं आहे.